नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता 8वीच्या पाठ्यपुस्तकातील चुंबकत्व हा पाठ शिकणार आहोत. चुंबकत्व, चुंबक या काही संज्ञा तुम्हा सर्वांना नक्कीच नवीन वाटत असणार. यांचा अर्थ काय, या संज्ञांचा आपल्या दैनंदिन जीवनात उपयोग काय आहे, यासारख्या काही प्रश्नांचे उत्तर मिळवण्यासाठी आपण हा पाठ समजून घेऊया. म्हणजे तुम्हा सर्वांना आपल्या मनात डोकावत असणाऱ्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळण्यास नक्कीच मदत होईल, नाही का? आपण आपल्या दैनंदिन जीवनात वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेण्यासाठी बल लावतो. हे बल आपण कशा प्रकारे लावतो? उदाहरणार्थ आपण या चित्रामध्ये पाहू शकतात, तो खेळाडू चेंडूला दूर टोलवण्यासाठी त्याच्या बॅटने त्या चेंडूवर बल लावतो आहे. म्हणजेच इथे बॅट आणि चेंडू यांचा प्रत्यक्ष संपर्क होत आहे. तसेच दुसऱ्या चित्रात पाहिले असे दिसते की आपण आपल्या सायकलचे हँडल फिरवण्यासाठी आपल्या हातांचा त्या हँडलशी प्रत्यक्ष संपर्क घडून आणत असतो, जेणेकरून आपली सायकल आपल्याला हवी त्या दिशेने आपण फिरवू शकू. यावरून आपल्या अशा लक्षात येते की वस्तूवर बल लावण्यासाठी त्या वस्तूशी प्रत्यक्ष संपर्क घडून आणणे हा आपला दैनंदिन जीवनातला अनुभव आहे. मग आता एक प्रश्न तुमच्या मनात नक्कीच डोकावत असेल, तो म्हणजे वस्तूवर बल लावताना त्या वस्तूशी प्रत्यक्ष संपर्क होऊनच त्या वस्तूवर बल लावू शकतो का? तर मग अप्रत्यक्षपणे एखाद्या वस्तूवर बल लावता येईल का? अप्रत्यक्ष म्हणजेच वस्तू आणि आपला म्हणजेच बल लावणाऱ्याचा प्रत्यक्षपणे संपर्क होत नाही. मग अप्रत्यक्षपणे आपण बल लावू शकतो का, किंवा याशिवाय एखादे बल एखाद्या वस्तूवर लावता येईल का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या आता पुढे शोधण्याचा प्रयत्न करूया. मी मागे सांगितल्याप्रमाणेच अप्रत्यक्ष संपर्क म्हणजे वस्तू आणि आपला म्हणजे बल लावणाऱ्याचा प्रत्यक्ष संपर्क होत नाही. मग अशा या अप्रत्यक्षपणे लावल्या जाणाऱ्या बलाचे आपल्या दैनंदिन जीवनात काही उदाहरणे आहेत का? तुम्ही नक्कीच अनुभवले असेल की जर आपण एखाद्या झाडाखाली उभे आहोत आणि अचानक वरून एखादे फळ आपल्या जवळ येऊन पडते, मग हे फळ खाली कसे पडले? या फळावर आपली पृथ्वी अप्रत्यक्षपणे म्हणजे वास्तवात त्या फळाशी संपर्क न करता त्या फळावर गुरुत्वाकर्षण बल लावत असते. तसेच अजून एक उदाहरण आपण त्या चित्रामध्ये पाहू शकता. जर केसांमधून आपण कंगवा फिरवला आणि तो कागदाच्या कपट्यांकडे नेला, तर ते छोटे छोटे कपटे त्या कंगव्याकडे आकर्षित होतात, त्याला चिपकतात, आणि विशेष म्हणजे या दरम्यान त्यांच्यात प्रत्यक्षपणे संपर्कही होत नाही. या सर्व उदाहरणांप्रमाणेच आपले हे चुंबकीय बल, ज्याचा उल्लेख मी पुढे करेलच, हे अप्रत्यक्षपणे वस्तूवर बल लावत असते. मित्रांनो, चुंबक वस्तूवर अप्रत्यक्षपणे बल लावते हे तर आपण शिकलो, तर मग आता हे चुंबक म्हणजे काय, हे कोणी शोधले, त्यांचे गुणधर्म काय, वैशिष्ट्य काय, म्हणजेच एकंदरीत आपण आता आपल्या चुंबकाच्या अभ्यासाला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण त्या चुंबकाचा इतिहास पाहूया. चुंबकाच्या शोधाच्या बाबतीत असे सांगितले जाते की इसवीसन पूर्व 800 ते 600 या काळात मॅग्नेशिया या आशिया मायनर भागातील रहिवाशांना एक दगड सापडला. हा दगड लोखंडी पदार्थांना स्वतःकडे आकर्षित करत असे. या दगडाला त्या गावकऱ्यांनी मॅग्नेटाइट असे नाव दिले. हेच नाव पुढे मॅग्नेट म्हणजेच आपण त्याला मराठीत चुंबक असे संबोधतो हे रूढ झाले. आता या चुंबकाचे प्रकार किती हे जाणून घेऊया. चुंबकाचे आपल्या दैनंदिन जीवनातील वापरावरून व त्याच्या आकारावरून अनेक प्रकार पडतात, पण प्रामुख्याने आपण खालील प्रकारांचा वापर करतो. एक पट्टी चुंबक, सूची चुंबक, चकती चुंबक आणि नालाकृती चुंबक. आपण आकृतीत पाहू शकता की पट्टी चुंबक हे साधारणपणे आयताकृती दिसून आल्यासारखे दिसते आणि सूची चुंबक हे एका सुईप्रमाणे, तर चकती चुंबक हे गोलाकार चकतीप्रमाणे दिसून येईल, तर नालाकृती चुंबक हे घोड्याच्या नालीप्रमाणे त्याचा आकार असल्याचे दिसून येईल. चुंबक आपल्या सभोवतालच्या सर्व वस्तूंना प्रामुख्याने दोन भागात विभागतो, ते म्हणजे एक चुंबकीय पदार्थ आणि दोन अचुंबकीय पदार्थ. सुरुवातीला आपण चुंबकीय पदार्थांचा अभ्यास करूया. जे पदार्थ चुंबकाकडे आकर्षित होतात त्यांना चुंबकीय पदार्थ असे म्हटले जाते. थोडक्यात, ज्या पदार्थांजवळ आपण चुंबक नेल्यास ते पदार्थ त्या चुंबकाकडे ओढले जातात, त्या पदार्थांना आपण चुंबकीय पदार्थ असे म्हणतो.
या चुंबकीय पदार्थांची आपल्या रोजच्या जीवनात आपण अनेक उदाहरणं पाहू शकतो. त्यापैकी काही म्हणजे लोह, निकेल, कोबाल्ट. आकृतीत तुम्ही पाहू शकतात की लोह, निकेल, कोबाल्ट कशा पद्धतीने आपण त्यांना रोजच्या जीवनात अनुभवतो. आता आपण अचुंबकीय पदार्थांकडे वळूया. अचुंबकीय पदार्थ म्हणजेच ज्यांचे गुणधर्म चुंबकीय पदार्थांपेक्षा पूर्णपणे विरुद्ध आहेत. म्हणजेच ज्या पदार्थांवर चुंबकाचा काही एक परिणाम होत नाही त्यांना अचुंबकीय पदार्थ असे म्हणतात. काही परिणाम न होणे म्हणजेच ज्या पदार्थांजवळ जेव्हा आपण चुंबक नेतो तेव्हा त्या चुंबकाचा त्या पदार्थांवर काही परिणाम होत नाही, तो चुंबक त्या पदार्थांना आपल्याकडे ओढत नाही. याचे आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये भरपूर असे उदाहरण पाहू शकतो. ते म्हणजे प्लास्टिक, तांबे आणि रबर. नुकतेच आपण चुंबकीय पदार्थ व अचुंबकीय पदार्थ म्हणजे काय हे पाहिले. आता आपण चुंबकाचे गुणधर्म जाणून घेऊया. यासाठी आपण एक लाकडी स्टँड, दोरा आणि पट्टी चुंबक घेऊया. लाकडी स्टँडला दोरा बांधून त्याला पट्टी चुंबक एका टांगलेल्या अवस्थेत ठेवूया. आपल्या रोजच्या जीवनातला अनुभव आहे की जेव्हा आपण पट्टी चुंबक त्या दोऱ्याला टांगलेल्या अवस्थेत ठेवू तेव्हा ते पट्टी चुंबक गोल गोल फिरेल. पण एका ठराविक वेळानंतर ते पट्टी चुंबक एका स्थितीत स्थिर राहील. ती स्थिती कोणती? ते म्हणजे ते चुंबक एक विशिष्ट दिशा दर्शवते. त्याचे एक टोक दक्षिणेकडे आणि एक टोक उत्तरेकडे असते. त्या टोकांना आपण ध्रुव देखील म्हणतो. या सर्वांवरून आपण चुंबकाचा एक महत्वपूर्ण गुणधर्म सांगू शकू. म्हणजेच मोकळ्या टांगलेल्या स्थितीत दक्षिणोत्तर स्थिर राहणे हे चुंबकाचे एक मुख्य वैशिष्ट्य आहे. आता चुंबकाचा आणखी एक गुणधर्म समजून घेण्यासाठी आपण एक प्रयोग करूया. या प्रयोगासाठी एक काचेची बशी, लोखंडाचा किस आणि पट्टी चुंबक घेऊया. काचेच्या बशीत लोह किस टाकून त्यावर पट्टी चुंबक फिरवूया. लोह हे चुंबकीय पदार्थ असल्यामुळे त्या चुंबकाला चिपकेल. पण ह्या लोह किसाचे पट्टी चुंबकाला चिपकण्याचे प्रमाण काहीसे असमानपणे असेल. ते ध्रुवांकडे म्हणजे टोकांकडे जास्त असल्याचे दिसून येईल. म्हणजेच आपल्याला याच्यावरून एक सांगता येईल की चुंबकाची चुंबकीय शक्ती टोकांकडेच म्हणजे ध्रुवांकडे एकत्रित झालेली असते. मित्रांनो, आतापर्यंत आपण चुंबकाची कोणती वैशिष्ट्य शिकलो हे आठवूया. एक, मोकळ्या टांगलेल्या स्थितीत दक्षिणोत्तर स्थिर राहणे. आणि दोन, चुंबकाची चुंबकीय शक्ती टोकांकडेच म्हणजे ध्रुवांकडे एकत्रित झालेली असते. हे आपण एका प्रयोगामार्फत देखील पाहिले. हे आपण लक्षात ठेवून आता चुंबकाची पुढील वैशिष्ट्य जाणून घेऊया. मित्रांनो, मी मागे काही ठिकाणी चुंबकीय शक्ती असा उल्लेख केला. पण नेमकी चुंबकीय शक्ती म्हणजे काय असा प्रश्न नक्की तुमच्या मनात डोकावत असेल. चुंबकीय शक्ती म्हणजेच चुंबकाची एखाद्या पदार्थाला स्वतःकडे आकर्षित किंवा प्रतिकर्षित करण्याची एक क्षमता असते. ह्या चुंबकाच्या क्षमतेलाच त्या चुंबकाची चुंबकीय शक्ती असे म्हणतात. थोडक्यात चुंबकीय शक्ती म्हणजे जेव्हा एखाद्या पदार्थाकडे आपण पट्टी चुंबक नेतो किंवा कोणतेही चुंबक नेतो तेव्हा ते चुंबक त्या पदार्थाला एका विशिष्ट क्षमतेने स्वतःकडे आकर्षित किंवा प्रतिकर्षित करतो. त्यालाच आपण त्या चुंबकाची चुंबकीय शक्ती असे म्हणतो. चुंबकाचे आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म म्हणजे चुंबकीय प्रतिकर्षण. आपण मागे पाहिलेल्याप्रमाणे चुंबकाला दोन ध्रुव असतात, एक एन आणि दुसरा एस. एन म्हणजे नॉर्थ, म्हणजे त्याला आपण मराठीत उत्तर असे म्हणतो. आणि दुसरा एस ज्याला साऊथ, म्हणजे आपण त्याला मराठीत दक्षिण असे म्हणतो. असे दोन पट्टी चुंबक की ज्यांचे एन आणि एन हे दोन ध्रुव एकमेकांसमोर आणूयात. आपण काय पाहतो की दोघ एन आणि एन एक दुसऱ्यांपासून दूर जाण्याचा प्रयत्न करतात. याच्यावरून आपल्याला असे दिसून येईल की सजातीय ध्रुवांमध्ये चुंबकीय प्रतिकर्षण असते. सजातीय ध्रुव म्हणजेच
दोन सारख्या अक्षराने दर्शवलेले म्हणजे एन आणि एन हे एकमेकांजवळ आणणे याला सजातीय ध्रुव म्हणतात. सजातीय ध्रुवांमध्ये परस्पर चुंबकीय प्रतिकर्षण असते. चुंबकीय प्रतिकर्षणाप्रमाणेच चुंबकीय आकर्षण देखील असते. यासाठी विजातीय ध्रुवांचा वापर आपण करतो. मागे पाहिल्याप्रमाणेच सजातीय ध्रुवांप्रमाणेच विजातीय ध्रुव म्हणजे ज्या दोन पट्टी चुंबकांचे एस आणि एन म्हणजेच दोन विरुद्ध असलेले ध्रुव आपण एकमेकांजवळ आणतो. आपण काय पाहतो की जेव्हा दोन पट्टी चुंबकांची विजातीय ध्रुव एकमेकांजवळ येतात तेव्हा दोन पट्टी चुंबक एकमेकांकडे ओढले जातात. यालाच आपण आकर्षण असे देखील म्हणतो. या चुंबकाच्या महत्त्वाच्या गुणधर्माला आपण चुंबकीय आकर्षण असे म्हणतो. यावरून आपल्याला असं सांगता येईल की विजातीय ध्रुवांमध्ये परस्पर चुंबकीय आकर्षण असते. आपण चुंबकाचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य पाहूया. यासाठी आपण एक प्रयोग करू. या प्रयोगात एक पट्टी चुंबक घेऊ की ज्यावर एन आणि एस असे दोन ध्रुव दर्शवलेले असतील. या पट्टी चुंबकाला आपण दोन भागात तोडूया. तर आपल्याला कदाचित वाटेल की आपण याचे चुंबकत्व नाहीसे केले. पण जेव्हा आपण त्याला आपल्या पहिल्या प्रयोगाप्रमाणे मोकळ्या जागेत टांगून स्थिर ठेवू तेव्हा आपल्याला दिसून येईल की त्यात अजूनही ते दक्षिणोत्तर स्थिर राहते आणि त्यात एन आणि एस असे दोन नवीन प्रकारचे ध्रुव तयार झालेले आहेत. यावरून आपल्याला एक चुंबकाचे अत्यंत महत्त्वाचे वैशिष्ट्य समोर येते की चुंबकाचे दोन ध्रुव एकमेकांपासून आपल्याला दूर करता येत नाहीत. मित्रांनो, आतापर्यंत आपण चुंबकाचे अनेक असे वैशिष्ट्य पाहिले. आपण त्यांना एकदा आठवण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीला आपण पाहिले होते की मोकळ्या टांगलेल्या स्थितीत दक्षिणोत्तर स्थिर राहणे हे चुंबकाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. दोन, चुंबकाची चुंबकीय शक्ती टोकांकडे म्हणजे ध्रुवांकडे एकत्रित झालेली असते. यासाठी आपण एक प्रयोग देखील केला होता. तीन, चुंबकाचे दोन ध्रुव एकमेकांपासून दूर करता येत नाही यासाठी आपण आपले पट्टी चुंबक तोडले देखील होते आणि त्या पट्टी चुंबकाचे दोन ध्रुव जे नवीन तयार झाले होते एन आणि एस ते आपण तपासून पाहिले होते की त्यांच्या चुंबकत्व आहे किंवा नाही. चार, सजातीय ध्रुवांमध्ये परस्पर चुंबकीय प्रतिकर्षण तर विजातीय ध्रुवांमध्ये परस्पर चुंबकीय आकर्षण असते. हे गुणधर्म तपासण्यासाठी आपण दोन पट्टी चुंबक एकमेकांजवळ आणून तपासले होते की त्यांच्यात परस्पर प्रतिकर्षण आहे किंवा परस्पर आकर्षण आहे. मित्रांनो, आपण आता चुंबकाचे गुणधर्म देखील पाहिले. पण या नेमक्या चुंबकाचे आपल्या दैनंदिन जीवनात उपयोग काय आहेत हे उपयोग जाणून घेण्यापूर्वी आपण फार पूर्वीच्या काळी लोक याचा कशा प्रकारे उपयोग करत असे हे जाणून घेऊया. फार पूर्वी नौकानयना दिशा ठरवताना आकाशातील ग्रह ताऱ्यांच्या स्थितीचा वापर करत. यासाठी आकाशात उत्तरेकडे स्थित असलेल्या ध्रुव ताऱ्याचा वापर होत असे. हा ध्रुव तारा लोकांना उत्तर दिशा समजण्यासाठी मदत करत असे. उत्तर दिशा समजली म्हणजे बाकीच्या दिशा सुद्धा सहजपणे लोकांना कळत असे. पण नंतर चुंबकाचे गुणधर्म समजल्यावर त्याचा वापर खालील वस्तूंमध्ये होऊ लागला. त्या वस्तू म्हणजे हुका यंत्र, चुंबकीय सुई. यात चुंबकाचा वापर झाल्यामुळे हे चुंबक स्थिर झाल्यावर ते दक्षिणोत्तर स्थिर राहत असे. त्यामुळे लोकांना दक्षिण आणि उत्तर ह्या दिशा समजण्यास खूप मदत होत असे. मित्रांनो, रोजच्या व्यवहारातील चुंबकाचे उपयोग आपण आता जाणून घेऊया. या चुंबकाचा उपयोग शीत कपाटातील दारांमध्ये होतो. तसेच आपल्या कपाटाचे दार लावताना चौकटी जवळ आणल्यावर तो फारसा जोर न लावता आपण कपाट सहजपणे बंद करू शकतो ते म्हणजे फक्त चुंबकामुळे. तसेच अजून एक महत्वाची दैनंदिन जीवनातील चुंबकाचा उपयोग म्हणजे पिन होल्डर. हे पिन होल्डर कधी पाहिले आहे का तुम्ही? ते बहुधा प्लॅस्टिकचे असते. पिन होल्डर उलटे केले की तळाशी असलेल्या पिना वरच्या झाकणाच्या खालच्या भागाला चिटकतात आणि त्या सहजपणे काढून घेता येतात. झाकणाच्या तळाशी एक गोलाकार पातळ चुंबक असतो. लोखंडी टाचण्या त्याला आपोआप चिटकतात. आपण आकृतीमध्ये पिन होल्डर पाहू शकता.
मित्रांनो, आपण जेव्हा पाठ शिकण्यास सुरुवात केली तेव्हा तुमच्या मनात भरपूर असे काही प्रश्न होते. नेमके चुंबक म्हणजे काय, चुंबकीय पदार्थ म्हणजे काय, चुंबकाचे गुणधर्म काय, त्यांचा वापर कुठे होतो, त्यांचा उपयोग काय. पण आपण जसा जसा हा पाठ शिकलो तुम्हाला ह्या प्रश्नांचे उत्तर नक्कीच मिळाले असणार. पण आपण एकदा थोडक्यात आपण काय शिकलो हे एकदा पुन्हा एकदा आठवूया. आपण सुरुवातीला शिकलो की लोह, कोबाल्ट, निकेल हे चुंबकीय पदार्थ आहेत. मोकळ्या टांगलेल्या स्थितीत दक्षिण उत्तर हे चुंबक स्थिर राहते. चुंबकाची चुंबकीय शक्ती टोकांकडे म्हणजे ध्रुवांकडे एकत्रित झालेली असते. चुंबकाचे दोन ध्रुव एकमेकांपासून दूर करता येत नाहीत. सजातीय ध्रुवांमध्ये परस्पर चुंबकीय प्रतिकर्षण तर विजातीय ध्रुवांमध्ये परस्पर चुंबकीय आकर्षण असते. कपाटाचे दारे, शीतकपाट, पिन होल्डर अशा विविध घरगुती वस्तूंमध्ये चुंबकाचा वापर होतो. मित्रांनो, आपण काही अंशी चुंबक म्हणजे काय हे जाणण्याचा प्रयत्न केला. चुंबकाचा अभ्यास हा जरी खूप मोठा असला तरी आपण थोडक्यात त्या चुंबकाशी आपली ओळख निर्माण केली. धन्यवाद.